आजच्या व्हिडिओमध्ये ही चमचमीत आणि झणझणीत अशी चिली इडली कशी करायची ते आपण बघणार आहोत। संध्याकाळच्या वेळेस जेव्हा लहान मुलांना खूप भूक लागते त्यावेळी ही रेसिपी करायला खूप छान आहे। करायला एकदम सोपी आहे आणि तितकीच चवदारही आहे। नमस्कार, मी अदिती, अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल जर पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी कढई तापवून घेतलेली आहे। त्याच्यात मी 4 मोठे चमचे तेल घातलेला आहे। तेल गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे। 1 चमचा बारीक किसलेलं आलं घातलेलं आहे। हे मी एकत्र करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये 2 कमी तिखट मिरच्या मी उभ्या कापून घातलेल्या आहेत। 1 हाफ कप मी कांदा घातलेला आहे पातीच्या कांद्याचा। 1 हाफ कप मी शिमला मिरची मोठी चिरून घातलेली आहे। 1 हाफ कप मी गाजर बारीक चिरून घातलेला आहे। 1 हाफ कप मी बारीक चिरून कोबी घातलेला आहे। हे मी एकत्र करून घेतलं। गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेतलं। नंतर गॅसची फ्लेम कमी करून मी याच्यामध्ये 1 मोठा चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे। 1 मोठा चमचा शेजवान चटणी घातलेली आहे। 1 मोठा चमचा सोया सॉस घातलेला आहे। 1 पाव चमचा मी मीठ घातलेला आहे। या सॉस मध्ये मीठ असतं बाकीच्या, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं। आता मी हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी पाव कप बारीक चिरून कांद्याची पात घातलेली आहे। ती पण एकत्र करून घेतलेली आहे। आता याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे कॉर्नफ्लोअर हाफ कप पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी मी याच्यात घातलेलं आहे आणि ते पण मी या भाज्यांसोबत व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। पाणी ओतल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं। मला सोया सॉस कमी वाटला म्हणून मी पुन्हा 1 चमचा इथं सोया सॉस घातलेला आहे आणि हाफ कप पाणी घातलेलं आहे। एक परफेक्ट कन्सिस्टन्सीचा आपला हा सॉस तयार झालेला आहे। इथं भाज्या आणि सॉस तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। सॉस व्यवस्थित उकळल्यानंतर याच्यामध्ये मी ही इडली घातलेली आहे। ही 20 छोटी इडली आहेत, मिनी इडली आहेत। ही जर तुमच्याकडे नसतील तर मोठ्या इडलीच्या म्हणजे एका इडलीचे 4 भाग करून पण तुम्ही वापरू शकता। तर ती आता मी ह्या सगळ्या सॉस बरोबर व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे। गॅसची फ्लेम आता मी स्लो ठेवलेली आहे। मस्त असं सगळं ते मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। खूप छान दिसतायत ही इडली, चवीला पण भन्नाट लागतात। सगळा सॉस या इडलीना व्यवस्थित कोट झालेला आहे। आता
याच्यावर मी शेवटी बारीक चिरलेली कांदा पात आहे ती घातलेली आहे। कांदा पात एकत्र करून घेतली आणि गॅस बंद केलेला आहे। आणि अशा प्रकारे आपली ही चिली इडली तयार झालेली आहे। रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। थँक यू।